कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. तुळस गावातील युवकांनी एकत्र येत एक दिवाळीला चांगला संदेश देणारा देखावा केला होता. पाहूया. भगवान विष्णूने जेव्हा पृथ्वीच्या उद्धारासाठी वराह अवतार घेतला त्यावेळी पृथ्वीच्या गर्भातून असुरासुराचा जन्म झाला. असुरासुर हा विष्णूचा पुत्र होय. तो एक प्रसिद्ध असुर होता. जेव्हा लंकापती रावणाचा वध झाला तेव्हा पृथ्वीच्या गर्भातून नरकासुराचा जन्म झाला. नरकासुराचा जन्म त्याच स्थानी झाला होता जिथे जानकी म्हणजे सीतेचा जन्म झाला. त्यामुळे राजा जनक यांनी नरकासुर 16 वर्षाचा होईपर्यंत त्याचा सांभाळ केला. त्यानंतर पृथ्वी त्याला विष्णू जवळ घेऊन गेली आणि मग विष्णूने त्याला प्रागज्योतिषपूर या राज्याचा राजा बनविले. नरकासुर हा मथुरेचा राजा कंस याचा मित्र होता. विदर्भाची राजकुमारी माया हिच्याशी त्याने विवाह केला. त्यावेळी भगवान विष्णूने त्याला एक दुर्भेद असा रथ दिला होता. काही दिवसांपर्यंत नीती आणि न्याय तत्वाने वागणाऱ्या नरकासुराने नंतर बाणासूर नावाच्या राक्षसाच्या संगतीत पडून अधर्माने वागण्यास सुरुवात केली. आपली असुरी ताकद तो मानवाला, गंधर्वांना आणि देवांना दाखवू लागला. सर्वांचा छळ त्याने सुरू केला. त्यामुळे ऋषी वशिष्ठ यांनी नरकासुराला विष्णूच्या हाती मारले जाण्याचा शाप दिला. या शापापासून वाचण्याकरता नरकासुराने कठोर तप केले आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. ब्रह्मदेवाकडून त्याने अवध्यत्वाचा म्हणजेच कुणाकडूनही त्याचा वध होणार नाही असा वर मागून घेतला. त्या वराच्या योगाने त्याने अनेक राजांना हरवले, त्यांच्या कन्या आणि त्या राज्यातील स्त्रियांचे अपहरण केले. नरकासुराने अशा एकूण 16,100 स्त्रियांना पळवून नेले व मनी पर्वतावर एक नगर वसवले आणि त्या नगरामध्ये या स्त्रियांना बंदिवान बनवले. त्याने अगणित संपत्ती लुटली आणि अशाच हव्यासापोटी देवमाता अदितीची कुंडले आणि वरुणाचे विशाल छत्र देखील लुटले. त्याला मिळालेल्या अवध्यत्वाच्या वरामुळे तो देव, गंधर्व आणि मानवांना भयंकर त्रासदायक झाला होता. प्रागज्योतिषपूर हे नगर त्याची राजधानी होती. ही राजधानी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या खंदकांनी, अग्नी, पाणी इत्यादींनी वेढलेली होती. अनेक गिरिदुर्गांनी वेढलेल्या या दुर्जय राजधानीवर आक्रमण करणे अतिशय अवघड होते. मात्र श्रीकृष्णाने गरुडावर स्वार होऊन त्या प्रागज्योतिषपूर या नगरावरती स्वारी केली, चाल केली. दोघांमध्ये घनघोर लढाई झाली आणि सरतेशेवटी सत्याचाच विजय झाला. कृष्णाने नरकासुराच्या देहाचे 2 तुकडे केले आणि त्याचा वध केला. नरकासुराच्या वधाने देवांना, मानवांना आणि गंधर्वांना तसेच राज्यातील सर्व प्रजेला आनंद झाला. नरकासुराच्या बंदिवासातील कुमारिकांना त्यांची कुटुंबीय आता स्वीकारणार नाहीत, या स्त्रियांना त्यांची कुटुंबीय आता परत स्वीकारणार नाहीत हे जाणून कृष्णाने त्या 16 सहस्र कन्यांसोबत विवाह केला आणि त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवून दिली. त्या दिवसापासूनच कृष्णाच्या या पराक्रमाचे स्मरण म्हणून नरक चतुर्दशी साजरी केली जाऊ लागली. नरकासुराचा वध करताना कृष्णाच्या शरीरावर नरकासुराच्या रक्ताचे काही शिंतोडे उडाले होते आणि हे रक्त साफ करण्यासाठी श्रीकृष्णाने तेलाने स्नान केले. तेव्हापासूनच
या दिवशी अभ्यंग स्नान करण्याची परंपरा सुरू झाली असं म्हणतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.